सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा फक्त मुक्तागिरी न्यूज, बेल आयकॉन दाबायला विसरू नका। सातारात मोटरसायकल चोरी करणाऱ्या व्यक्तींना सातारा शहर पोलिसांकडून जेरबंद करण्यात आले आहे। तसेच त्यांच्याकडून दोन मोटरसायकलही हस्तगत करण्यात सातारा गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश आले आहे। पाहूयात सविस्तर बातमी। दिनांक 7/2/2022 रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना सदर पथकास त्यांच्या बातमीदाराने एका मुलाचे वर्णन सांगून बातमी दिली की सोमवार पेठ सातारा येथे राहणाऱ्या त्या मुलाकडे लाल रंगाची चोरीची प्लेझर मोटरसायकल असून तो वापरत आहे व तो आता सदरची मोटरसायकल घेऊन समर्थ मंदिर परिसरात फिरत आहे। अशी बातमी मिळाल्याने गुन्हे प्रकटीकरण शाखेने समर्थ मंदिर परिसरात जाऊन सापळा लावला। सायंकाळच्या सुमारास मिळालेल्या बातमीनुसार वर्णनाचा मुलगा त्याच्या ताब्यातील लाल रंगाची प्लेझर मोटरसायकल घेऊन येताना दिसला। सदर इसमाचा संशय आल्याने व तो सोमवार पेठ बाजूकडे जाऊ लागल्याने त्याचा गुन्हे प्रकटीकरण शाखेने पाठलाग करून त्यास पकडले। त्याच्याजवळ तो वापरत असलेल्या मोटरसायकल बाबत विचारणा केली असता त्याने उडवा उडवीची उत्तरे दिली, म्हणून त्यास पोलीस ठाण्यास आणून त्याच्याकडे कौशल्यपूर्वक विचारपूस केली असता त्याने सदरची मोटरसायकल ही तो व त्याचा शनिवार पेठेतील साथीदार असे दोघांनी मिळून सातारा शहरातील राधिका रोड परिसरातून चोरून आणल्याची कबुली दिली। सदरची मोटरसायकल ही चोरीची असल्याचे निष्पन्न झाल्याने व त्याबाबत शाहपुरी पोलीस ठाण्यात 379 प्रमाणे गुन्हा नोंद असल्याची खात्री झाल्याने सदरची मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे। त्यानंतर सदर आरोपीच्या साथीदाराचा शोध घेत असताना तो शनिवार पेठेत राहत असल्याचे परिसरात एका मोटरसायकल सह मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याच्याजवळ असलेली हिरो होंडा स्प्लेंडर ही त्या दोघांनी कराड शहरातून चोरून आणल्याची कबुली दिली। त्याबाबत माहिती घेतली असता कराड शहर पोलीस ठाण्यात 379 प्रमाणे गुन्हा नोंद असल्याची खात्री झाली। तसेच राधिका रोड येथील मोटर चोरीचे गुन्ह्यात देखील त्यांचा सहभाग असल्याचे त्यांनी कबुली दिली आहे। दोन्ही आरोपींना शाहपुरी पोलीस ठाण्याचे मोटरसायकल चोरीचे गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून प्लेजर व स्प्लेंडर प्लस अशा चोरीच्या दोन्ही मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत। सदर गुन्ह्याचा अधिक तपास महिला पोलीस नायक सुवर्णा बोराटे या करत आहेत। अशा प्रकारे शाहपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेने गोपनीय माहिती प्राप्त करून त्याद्वारे दोन मोटरसायकल चोरांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून हिरो प्लेजर व स्प्लेंडर प्लस अशा एकूण 32,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली हस्तगत करून शाहपुरी व कराड शहर पोलीस ठाण्याच्या दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले। सदरची कारवाई माननीय अजय कुमार बन्सल पोलीस अधीक्षक सातारा, माननीय अजित बोराडे अप्पर पोलीस अधीक्षक, माननीय अचल दलाल सहाय्यक पोलीस अधीक्षक सातारा शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, माननीय अभिजित यादव सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब कदम, पोलीस हेड कॉन्स्टेबल हसन तडवी, शैलेश फडतरे, पोलीस नायक अमित माने, स्वप्निल कुंभार, ओंकार यादव, महिला पोलीस नायक सुवर्णा बोराटे यांनी केली आहे। कृषी टेक प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पिकांच्या निरोगी दर्जेदार भरघोस उत्पादनासाठी कृषी टेकची इकोसर्ट प्रमाणे सेंद्रिय उत्पादने, पीक वर्धके, नैसर्गिक कीटकनाशके, नैसर्गिक बुरशी, जीवाणू व सूत्रकृमी प्रतिबंधके, नैसर्गिक खते व इतर उत्पादने, सूक्ष्म अन्नद्रव्य, 27 वर्ष शेतकऱ्यांच्या सेवेत रासायनिक खते व औषधे यांना योग्य सेंद्रिय पर्याय, शेतीची व्यवस्था आता झाली खास, कृषी टेकची उत्पादने एकदम झकास।